नमस्कार मित्रांनो, एव्हरीथिंग फॉर इकॉनॉमिक्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या दुय्यम सेवा गट ब आणि गट क या परीक्षेची तुम्ही तयारी करीत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2021-22 या सालामध्ये राज्य कर निरीक्षक आणि कर सहाय्यक पदाच्या किती जागासाठी जाहिरात येईल याविषयीचा अंदाज, म्हणजेच राज्य कर निरीक्षक आणि कर सहाय्यक पदाच्या वॅकंट पोस्टचा अंदाज या ठिकाणी मी घेतलेला आहे. मित्रांनो, कालच माहिती अधिकारात एक पत्र समोर आले, ते म्हणजे राज्य कर विभागातील राज्य कर निरीक्षक या पदाच्या एकूण मंजूर पदापैकी 1923 जवळजवळ 2000 पदे ही रिक्त असलेली आपणास दिसत आहेत. तर ती 1923 पदे कशा रीतीने भरली जातील याविषयीचा अंदाज या ठिकाणी मी तुमच्यासमोर ठेवत आहे. मग तुम्ही सरळ सेवा करत असाल, तुम्ही कर सहाय्यक पदाचा अभ्यास करत असाल किंवा तुम्ही आज सध्या त्या डिपार्टमेंटमध्ये कामाला असाल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, 9 मार्च 2021 रोजी महाराष्ट्र शासनाने एक अधिसूचना काढली. त्या अधिसूचनेमध्ये राज्य कर निरीक्षक ही पदे कशा रीतीने भरली जातील याविषयीचा एक आराखडा त्यांनी ठरवून दिलेला आहे. याआधी मित्रांनो हा आराखडा वेगळा होता. आता नवीन काय आराखडा त्यांनी दिलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. तर या नियमांना काय म्हणायचं आहे तर राज्य कर निरीक्षक अराजपत्रित गट ब सेवा प्रवेश नियम 2021 असं म्हणायचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर वस्तू व सेवा कर विभागातील राज्य कर पदावरील नियुक्त्या ह्या पदोन्नतीने, विभागीय परीक्षेच्या आधारे आणि नामनिर्देशनाने या प्रकारे भरली जातील. म्हणजेच राज्य कर निरीक्षक हे पद कसं भरलं जातं, सरळ सेवेने पण भरलं जातं, पदोन्नतीने पण भरलं जातं आणि विभागीय परीक्षा जी आपण 7 इयर्स एक्झाम म्हणतो जुनी, ते घेऊन देखील भरलं जातं. तर आधी हा क्रायटेरिया कसा होता तर 30 आणि 40 होता. म्हणजेच पदोन्नतीने 30%, विभागीय परीक्षेद्वारे 30% आणि डायरेक्टमधून 40% भरली जात होती. मात्र या ठिकाणी आता हे पूर्णपणे त्यांनी बदललेलं आहे. तर या ठिकाणी पदोन्नतीद्वारे 40% केलेलं आहे, विभागीय परीक्षेद्वारे 10% केलेलं आहे आणि सरळ सेवेमध्ये 50% केलेलं आहे. तर ही पदे आज जी रिक्त आहेत तर ती सरळ सेवेद्वारे, पदोन्नतीने आणि विभागीय परीक्षेद्वारे किती रिक्त असतील याविषयी आता आपण पाहूया. मित्रांनो, मगाशी सांगितलं तुम्हाला मी की एकूण 4741 पदे मंजूर आहेत. त्यापैकी रिक्त किती आहेत? 1923 ही पदे रिक्त आहेत. तर मगाशी पाहिल्याप्रमाणे डायरेक्टमध्ये एकूण वॅकंट पोस्ट येतात त्या 725. म्हणजे भविष्यात MPSCची मोठी ॲड आपणासमोर येऊ शकते. त्यामुळे तुम्ही आतापासून जर अभ्यास केलात तर भविष्यात तुम्हाला राज्य कर निरीक्षक पदासाठी व्यवस्थित परीक्षा देऊन ही संधी साधता येईल. प्रमोशननी आज 1161 जागा रिक्त आहेत. मित्रांनो, विचार करा, कर सहाय्यक पद जे आहे ते जर पदोन्नतीने STI झाले तर कर सहाय्यक या पदाची देखील MPSC थ्रू मोठी ॲड येण्याची भविष्यात शक्यता आहे. त्यामुळे तुमचा टायपिंग नसेल, त्या पदाची अर्हता पूर्ण नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. STI साठी कोणता सिलेबस लागतो तो समोर ठेवा. कर सहाय्यकसाठी कोणता सिलेबस आहे, अकाउंट्स आहे, वेगवेगळे घटक आहेत. मग त्याचा अभ्यास तुम्ही आतापासून केलात. आता ही संधी जी आहे तुम्हाला मिळालेली, कोरोना काळातील संधी, ह्याला नावं ठेवू नका. भविष्यात एवढ्या परीक्षा येतील, तुम्हाला परीक्षा फॉर्म भरणं होणार नाही, परीक्षा देणं होणार नाही, एवढ्या परीक्षा येणार आहेत आणि शासकीय जागा ह्या लाखो प्रमाणात रिक्त आहेत. तर त्याची भरती एवढी येईल की तुम्हाला ही परीक्षा देऊ की ती परीक्षा देऊ असं होईल. त्यामुळं तुम्ही जर ह्या कोरोना काळातील सुट्टीचा वापर चांगल्या प्रकारे अभ्यासासाठी किंवा चांगल्या प्रकारे नियोजन करून अभ्यास केला तर तुम्हाला पुढील वर्षी अजून 1 वर्षांनी ज्या जाहिराती येणार आहेत त्या तुम्हाला यशस्वी करून देतील. तुम्ही एक चांगल्या पदावर नोकरी करू शकाल. मित्रांनो, तुम्ही सध्या TVFची ॲस्पिरंट ही सिरीज पाहिली असेल तर त्यामध्ये एक कुंवर नारायण कवी जे आहेत त्यांची कविता सांगितलेली आहे. ती म्हणजे कोणती की दुर्गम वनों और ऊंचे पर्वतों को जीते हुए जब तुम अंतिम ऊंचाई को भी जीत लोगे, जब तुम्हें लगेगा कि कोई अंतर नहीं बचा तुम में और उन पत्थरों की कठोरता में जिन्हें तुमने जीता है, जब तुम अपने मस्तक पर बर्फ का पहला तूफान झेलोगे और कांपोगे नहीं,
तब तुम पाओगे कि कोई फर्क नहीं पड़ता, सब कुछ जीत लेने में और अंत तक हिम्मत ना हारने में. मित्रांनो, ही कुंवर नारायण सरांची जी कविता आहे या ठिकाणी योग्य आहे. त्याप्रमाणे तुम्ही आता फक्त आपल्या डेली रुटीनवर फोकस करा आणि अभ्यासाला लागा. बिलीव्ह इन युअर हार्ड वर्क, ऑल पेशन्स अँड सॅक्रिफायसेस विल पे ऑफ. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.